पाऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। दोडामार्ग नगरपंचायतीने शहरातील सुका आणि ओला कचरा संकलनासाठी नव्याने खरेदी केलेले ट्रॅक्टर ट्रॉलीचा श्रीफळ वाढून नगराध्यक्ष चेतन चव्हाण आणि नगरसेवकांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला। विशेष म्हणजे गेली 5 ते 6 वर्ष धूळखात पडलेल्या सक्षम व्हॅन ट्रॅक्टरला नव्याने आणलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीची जोडणी करून ती उपयोगात आणल्याने नगरपंचायतीने जनतेचे लाखो रुपये कमी केले असून नव्या घंटा गाडी खरेदीसाठी होणाऱ्या लाखो रुपयांची सुद्धा बचत झाली आहे। यावेळी कचरा उघड्यावर न टाकता नगरपंचायतच्या घंटा गाडीतच टाका असं आवाहन स्वच्छ सुंदर कसई दोडामार्ग शहरासाठी ध्यास घेतलेल्या नगरपंचायतचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांनी दोडामार्ग शहरातील नागरिकांना केलं। केवळ 2,65,000 रुपये खर्ची घालून नगरपंचायतनं या लिफ्ट कचरा ट्रॅक्टर ट्रॉलीची खरेदी केली आहे। नगरपंचायतीची एक जुनी कचरा गाडी जीर्ण झाल्यानं आता या ट्रॅक्टर ट्रॉलीतून शहरातील कचरा संकलन होणार आहे। याच कचरा ट्रॉली आणि त्यातून कचरा संकलनाचा शनिवारी नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांच्या हस्ते लोकार्पण आणि शुभारंभ करण्यात आला। यावेळी चेतन चव्हाण यांनी मीडियाच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधत ट्रॅक्टर ट्रॉली खरेदीची माहिती देत कचरा संकलनाबाबत नागरिकांना आवाहन नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांनी स्वच्छ सुंदर शहरासाठी नागरिकांना हात जोडून विनंती केली असता तरी दुसऱ्या ठिकाणी बेशिस्त वागणाऱ्या नागरिकांवर तितकीच कडक कारवाई करण्याची तयारी दाखवली आहे। जे नागरिक विनंती करून आपल्या घरातील कचरा उघड्यावर टाकून शहरातील स्वच्छतेला गालबोट लावत असतील अशा नागरिकांवर 500 रुपयांची दंडात्मक कारवाई करण्याचा निर्णय नगरपंचायतने घेतला असल्याचा इशारा नागरिकांना दिला। नमस्कार। दोडामार्ग नगरपंचायतमध्ये हल्ली जी कचरा गाडीची समस्या होती आणि आपली जुनी कचरा गाडी नादुरुस्ती असल्या कारणाने एकच कचरा गाडी सर्व शहरामध्ये आपण कचरा गोळा करत होतो। त्या बऱ्याचशा आमच्या नागरिकांना आमच्या जनतेला त्रास व्हायचा। त्याकरिता नगरपंचायतने आपल्या फंडातनं आपण या ट्रॅक्टरच्या स्वरूपात ट्रॉलीची आम्ही एक लोकार्पण केलेलं आहे। आता हा ट्रॅक्टर आणि ट्रॉली यांनी कचरा टोटल शहरातला गोळा करण्यात जाणार आहे आणि सर्व सर्वेक्षणमध्ये आपण जो भाग घेतला आहे त्या अनुषंगाने आपले सफाई दूध आहेत, नगरपंचायतचे आपले सर्व कर्मचारी आहेत, हे चांगल्या प्रतीने उत्कृष्ट प्रतीने काम करत आहेत। पण मला सर्व जनतेला एकच हाक मारायची आहे की त्यांनी आम्हाला सहकार्य करा। जेव्हा घंटा गाडी आमची येते, कचरा गाडी येते, त्या कचरा गाडीतच कचरा टाका। कारण आपण या बेडशी रोडला उजव्या बाजूला जे कचऱ्याचं साम्राज्य असतं, सकाळी 1 ते 1.5 तास माझे कर्मचारी, सफाई दूध कर्मचारी आमचे तिकडे साफसफाई करतात। 1-1.5 तास कचरा काढण्यासाठी तिकडे लागतो, तरी पण संध्याकाळी परत लोक तिकडे रात्रीची कचरा टाकतात। या सर्वांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही रस्त्याच्या कडेला किंवा कुठेही कचरा टाकू नका। आमची नगरपंचायतची ज्यावेळी गाडी येणार आहे त्या गाडीतच कचरा टाका। अशा बऱ्याचशा समस्या असतात की ज्या काही शिक्षक वर्ग असतात, नोकर वर्ग असतात, लवकर घरातून बाहेर जायची त्यांनी असते, कृपया त्यांनी आमच्या नगरपंचायतकडे येऊन संपर्क करावा की आम्ही ह्या टाईमला नसतो, ती वेळ आपली सोयीस्कर वेळ आपण त्यांच्यासाठी देऊ, पण कृपा करून कचरा टाकू नका। आणि आम्ही या ठरावामध्ये, नगरपंचायत ठरावामध्ये पण असा एक ठराव घेतलेला आहे, जर कोणी कचरा टाकताना आढळला तर 500 रुपये त्यांना फाईन आम्ही स्वरूपात लावली जाणार आहे। आणि सर्व नगरपंचायतच्या सर्व जनतेने आम्हाला सहकार्य करायचं हे सर्वांना मी एक विनंती करतो। यावेळी त्यांच्या समवेत उपनगराध्यक्ष देवीदास गवस, बांधकाम सभापती नितीन मणेरीकर, शिक्षण आणि आरोग्य सभापती गौरी पारसेकर, महिला आणि बालकल्याण सभापती ज्योती जाधव, क्रांती जाधव, संजना म्हावळणकर, रामचंद्र मणेरीकर, माजी नगरसेवक सुधीर पनवेलकर, प्रकाश सावंत, मनोज पारसेकर यांसह नगरपंचायतचे अधिकारी प्रबोधन मठकर, संजय शिरोडकर आणि स्वच्छता कर्मचारी उपस्थित होते। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।